जुलै महिन्यामध्ये 2.11 लाख कोटींचे जीएसटी संकलन संकलनामध्ये 15.4% वाढ झालेली आहे। जीएसटी संकलनामध्ये महाराष्ट्राचा सिंहाचा वाटा आहे। चालू आर्थिक वर्षात दुसऱ्यांदा जीएसटी संकलनानं 2 लाख कोटींचा टप्पा ओलांडलाय। जागतिक पातळीवर मंदीचे सावट आणि आर्थिक आव्हानं असतानाही देशातील जीएसटी संकलनात जुलै महिन्यात 15.4% वाढ नोंदवण्यात आली आहे। एकूण महसूल 2.11 लाख कोटी रुपयांवर पोहोचलाय। देशांतर्गत बाजारातील वाढती मागणी आणि आयातीमधील विक्रमी वाढ यामुळे महसुलात विक्रमी वाढ झाली आहे। महाराष्ट्र, गुजरात आणि कर्नाटक यांसारख्या प्रमुख राज्यांचा या संकलनामध्ये सिंहाचा वाटा आहे।